कोकणची प्रीतिया हे माझ्या चॅनलचं नाव आहे आणि माझ्या चॅनलवर कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ आहेत, टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तर पटापटा सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. लवकरात लवकर आपण लाईव्हला सुरुवात करणार आहोत. आज जरा लेट झालाय, लाईव्हचा सध्या टायमिंगच फिक्स होत नाहीये. तर लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची प्रीतिया या चॅनलला. पटापट जॉईन व्हा. नमस्कार सर्वांना, खूप खूप स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वरती. सीसीवर असलेल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पटापटा कमेंट करा. आज मी लाईव्ह मध्ये सुरू केलेलं 12:30 वाजता, पण असं काय झालं की परत मला एंड करावं लागलं, त्यामुळे एक्स्ट्रीमली सॉरी. आता पुन्हा चालू केलंय. आता 1 तास लाईव्ह घेतलं जाईल. हाय भक्तीताई, नमस्कार. कशा आहात तुम्ही? कशा आहात? स्वागत आहे तुमचं खूप खूप. काय म्हणताय? ला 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 ना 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 ना. भक्तीताई म्हणतायत आमचे व्हिडिओ बघा की. हो भक्तीताई, बघते. अहो भक्तीताई, सध्या ना तब्येत बरी नसल्यामुळे थोडंसं मला माझंच लाईव्हचं ना टायमिंग एक तर फिक्स होत नाहीये. नुसतं तब्येत थोडीशी वारंवार आमची, कारण इकडे थंडी होती भरपूर आणि आता हळूहळू थंडी कमी होते, तसा वारा आणि असं म्हणजे सगळं मिक्सअप झाले, त्यामुळे आमची पण तब्येत बरी नाही होत. त्यामुळे थोडंसं कोणाचे व्हिडिओ पाहायला वगैरे भेटत नाही, त्यामुळे सॉरी भक्तीताई. नक्की पाहीन मी तुमचे व्हिडिओ. स्नेहलताई म्हणतात हाय, काय होतंय हो? काय नाही हो, तुमचं आमच्याकडे लक्षच नाही स्नेहलताई. तुम्ही तर आम्हाला विसरला, तुमचं लक्षच नाही आमच्या गरीबाकडं. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी. भक्तीताई म्हणते आम्ही पण बरं नाही, आम्ही पण ऍडमिट आहे. ओके भक्तीताई, काय प्रॉब्लेम आहे सध्या ना ह्या टायमिंगला? ना मी कोणाला पण म्हणजे हेच आहे की तब्येत बरी नाही, म्हणजे सगळीकडेच ह्या टायमिंगला माणसं आजारीच आहेत. आणि हे घेऊन स्नेहलताई म्हणतात असं बोलू नका हो. स्नेहलताईंचं लक्षात नाही आमच्याकडे, आम्हाला विसरलात स्नेहलताई. मी बिचारी एकटीच आहे हो. कुठे एकटेच आहात? आमच्यावर लक्षच नाही, बिचाऱ्या गरीब माणसं आम्ही. आम्हाला कोण विचारत पण नाही काय बाबा कशा आहात, है ना? जेवलात का स्नेहलताई? मस्करी करते हो. थोडीशी तब्येत बरी नव्हती स्नेहलताई. त्या दिवशी पार्टीला आलेली ना, त्या दिवशी संध्याकाळी मी म्हणजे त्याच्या आधीपासून नुसतं फिरतच होती हॉस्पिटलला. बरंच नाहीये, थोडा प्रॉब्लेम होता, काय नाही काय. जेवलाच स्नेहलताई? ओ घाडगे मॅडम, जेवला का? मी बिचारी आहे हो. स्नेहलताई म्हणते हो झालं जेवण. स्नेहलताई आज काय होतं जेवायला? परी इकडे. तुमचं झालं का? हो स्नेहलताई, आमचं झालं. आम्ही जेवलो, नुकतंच जेवलो. आधी लाईव्ह चालू केलेलं, मग थोडंसं ते कंप्लेंटवाले आलेले त्यामुळे. सुरेश मुंगळे, नमस्कार. मंगुळे, हाय सुरेश दादा, नमस्कार. कुठून आहात आपण? ये नहीं करू तू. चित्र देखकर सही चित्र पर गोला लगाए. उसे उल्लू
अ से अनार, आ से आम, छ से छतरी. नमस्कार नमस्कार सुरेश दादा, कुठून आहात तुम्ही? प्लीज सर्वांनी पटापट लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. आज काय माणसं दिसतच नाही आहेत कुठे. भक्तीताई गेलात का? तुम्हाला काय बरं नाही सांगितलं नाही? संदीप दादा म्हणताय स्टडी टाइम. हा जरा देते मुलांना. आज माझं लाईव्ह पण राहिलं, मग आता मला दोन्ही एकसाथ करावं लागते. नाहीतर आम्ही माझं लाईव्ह वगैरे संपल्यानंतर जेवून झालं की आम्ही अभ्यासाला बसतो. त्यामुळे आम्ही दुपारचा अभ्यास करतो. नंतर संध्याकाळी खेळून आली की मुलं अभ्यास करत नाही. संदीप दादा म्हणते 5 नंबर लाईक केलं. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. कसे आहात संदीप दादा? जेवलात का? आज काय स्पेशल होतं? हाय धीरज, खुशी आहे का? खुशी आहे काय? खुशी पण आहे. मस्त मस्त संदीप दादा म्हणतायत मस्त मस्त. धीरज जेवलास का तू? धीरज म्हणतो नो. धीरज अभ्यास चालू आहे की नाही तुझा? नक्की सांग. आज संध्याकाळी काय बेत आहे मग? आताच मसाला डोसा बनवला, पण मसाला बनवलाच नाही, नुसता डोसा, चटणी आणि सांबर बनवलं. मसाला संध्याकाळी बनवणार. धीरज दादा म्हणते नो. प्लीज सर्वांनी पटापटा लाईक करा चॅनेलला. स्नेहलताई म्हणजे मी उद्या बनवणार डोसा. ओके. इडली सांबर चटणी चटणी, इडली सांबर चटणी चटणी. धीरज म्हणतोय काल केला होता अभ्यास, आज वाटत नाही होईल. आता घरी आलो कॉलेजवरून, मग जेवण करून झोपणार. थोडं वाईटी बघणार. अभ्यास संध्याकाळी करेन. 2 मार्चला प्रिलिम्स आहेत. ओके ओके. झोप पण महत्वाची असते. झोपून घे तू. ओके. मी मुलांना झोपायलाच देत नाहीये. आमच्या मुलांची पण अभ्यास परीक्षा आहे 2-3 तारीख पासून. त्यामुळे इडली सांबर चटणी चटणी. सर आता कोणाकोणाचे एक्झाम स्टार्ट झाले आहेत नक्की सांगा. आम्ही आज विदाऊट तिकीट ट्रॅव्हल करत होतो. ठाणे टू दिवा कलवा. नो रिझन. मग टीटीने पकडलं नाही तुला? टीटीने पकडलं असतं मग.
पटापटा कमेंट करा सर्वांनी. कोकणची माणसं साधी कोकणची प्रीती आहे या चॅनलला लाईक करा लवकरात लवकर. बरी हे घे. हे फक्त पटकर. इजिप्त, युनायटेड स्टेट, चायना, युनायटेड किंगडम, इजिप्त आणि इटली. हे चित्र बघ. आणि संगीताताई नमस्कार, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. संगीताताई बरे आहात का तुम्ही? कसे आहात? धीरज दादा म्हणते मला नाही पकडत कोण, मी त्यांच्या समोरून जातो तरी नाही बोलत काही. हा मतलब ना म्हणजे असं आपण जर थोडंसं घाबरलं म्हणजे असं केलं ना तर त्यांना डाऊट येतो. आपण त्यांच्याकडे बघत राहिलं तर आपण सरळ आपल्याकडे आहे हे तिकीट या कॉन्फिडन्सनेच प्रवास करायचा. जरी नसेल तर कोणी कोणी विदाऊट तिकीट प्रवास करतंय? सांगा सांगा, पटापटा सांगा. पटापटा कमेंट करून सांगा लवकरात लवकर. संगीताताई जेवलात का तुम्ही? अभि गावकर. अभि दादा नमस्कार, स्वागत आहे. लाईक डन ताई म्हणतायत. कसे आहात? मी मस्त आहे अभि दादा. तुम्ही कसे आहात? जेवण झालं तुमचं ताई? हो अभि दादा, माझं जेवण झालं, नुकतीच जेवली. तुम्ही जेवलात का? आज काय स्पेशल होतं अभि दादा? धीरज बोलते आमच्या कॉलेजचा ड्रेस माझे ब्लेझर आहे ना, मग ते विचारतच नाही, त्यांना वाटतं की की असणार तिकीट. ओके. तू हे तुझं फाईन. आम्हाला पण ना, मला पण ब्लेझरच होतं माझ्या कॉलेजमध्ये, बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडीला. भारी वाटतं ना, थोडासा अलग फील येतो घालून, है ना? अलग फील येतो. माझं झालं जेवण ताई. अभिदादा काय होतं अभिदादा आज स्पेशल तुमच्याकडं? पटापटा कमेंट करून सांगा लवकरात लवकर. प्लीज लाईक करा, लवकरात लवकर लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा. आज माझा थोडासा टायमिंग गलत झालाय त्यामुळे सगळेजण बिझी असणार आहेत. आज लाईव्हला थोडंसं येणारच नाही लोक, कारण बिझी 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 आलिया घरात अजब. अभिदादा म्हणते झोपून उठलो आणि जेवलो, डाळ भात चपाती भाजी. वा वा वा, मस्त. अभिदादा तू कुठला आहेस? प्रॉपर कुठला आहेस तू? नाईट शिफ्ट करून झोपलो होतो. ओके ओके, नाईट शिफ्ट करून झोपलेला का? ओके ओके. धीरज म्हणते डाळ भात लोणचं, कोण नाही कोणचं. डाळ भात लोणचा, कोण नाही कोणचा.
धीरज नंदन दादा म्हणतायत जय हिंद जय महाराष्ट्र. ताई साहेब तुमच्या लाईव्हला लाईक केले आहे. थँक्यू नंदन दादा, थँक्यू सो मच. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. केलेला होता ना तू, परत परत का खोडतं? हाय यशश्री, कशी आहेस तू? सॉरी उशीर झाला त्यामुळे, म्हणजे घरी पाहुणे आले होते म्हणून उशीर झाला. ओके, म्हणून उशीर झाला का? मला पण आज माझं लाईव्ह चालू केलं मी, 20 मिनिटातच संपवलं. गिजर आमचा खराब झालेला, मग गिजरसाठी आला माणूस, तो सगळं उतरून सगळं झालं. त्यानंतर तो गेल्यानंतर हे मिस्टर आले, त्यांना कुठेतरी जायचं होतं, त्यामुळे त्यांची गडबड. मग शेवटी मी लाईव्ह बंदच केलं आणि नंतर मग आत्ता चालू केलं. हे बघ असं झालं ते, त्यामुळे टायमिंग चुकला की कंटाळ येतो ना. एक कागद दे. काय बनवतो? पटापटा कमेंट करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला गेले का पाहुणे? यशस्वी आज काय बनवलेलं मग पाहुण्यांसाठी? अभिदादा म्हणतायत आम्ही रत्नागिरी जिल्ह्यात चिपळूण तालुक्यातील, माझं एक लहान. ओके, तिवरे माहिती असेल ना तुला? तिवरे. धीरज म्हणते गावात जाऊचो विचार चालू. हा होय काय? शिकण्यासाठी काय? अभिदादा म्हणते आमच्या येथे वालावकर हॉस्पिटल आहे मोठे. ओके, वालावलकर. यशस्वी म्हणते तू काय करते? तू जेवून आले होते? ते जेवून आले होते. ओके ओके. मी काय नाही गो, आता लाईव्ह घेते म्हटलं आणि मुलांना अभ्यासही दिला थोडासा. अभि म्हणतायत सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. येस, व्हेरी नाईस, मस्त कमेंट केला तुम्ही. मी आता तुमची पिन करते. हो माहीत आहे तिवरे. हा, ते पण माझ्या मिस्टरांच्या मामाचं गाव आहे तिवरे. खुशी नो बेबी. पटापटा कमेंट करा सर्वांनी, लाईक करा चॅनलला, पटापटा कमेंट करा. आणि अभिदादा, यशश्री, माझं दुसरं एक चॅनल आहे, तिथं जाऊन प्लीज सर्वांनी जॉईन व्हा. मी कालही सर्वांना सांगितलेलं की तिथंही माझ्या ह्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तिथं इंस्टाग्राम, फेसबुक आणि माझं दुसरं एक यूट्यूब चॅनल आहे, त्याची लिंक आहे. तिथं जाऊन मला नक्की जॉईन व्हा. तिथं माझे कॉमेडी व्हिडिओ असतात, तुम्हाला पाहायला आवडतील. मी रोज एक कॉमेडी व्हिडिओ अपलोड करते त्या चॅनलवर, तर नक्की प्लीज सर्वांनी जॉईन व्हा. कोकणची ताई म्हणून चॅनल आहे माझं, प्लीज सर्वांनी जॉईन व्हा तिथं. अभिदादा तुम्ही नक्की जॉईन व्हा प्लीज. कमेंट करा लवकरात लवकर. नक्की सपोर्ट आहे. थँक्यू सो मच. भक्तीताई म्हणतायत चहा. बापरे, आता आम्ही नुकतं जेवलो, चहा कुठे पिताय भक्तीताई? धीरज म्हणतोय आज गाडी शोरूमला येईल. ओके, गाडी घेतली आहेत का धीरज? गाडी घेतली का? पेढे पाहिजे? पेढे नको, पेढे नको, गोड नको, पार्टी पाहिजे. यशस्वी म्हणते चहा झाला का? नाही ग यशस्वी, आताच तर जेवण झालं आमचं, चहा कुठनं होतंय?
लहानपणी असं कोण करायचं? धीरज हसतोय. अभिदादा म्हणतायत हारलात तरी चालेल, फक्त जिंकणारा स्वतःहून म्हटला पाहिजे हा खेळ आयुष्यातील सर्वात कठीण खेळ होता. येस, वेस, भारी भारी, नाईस नाईस नाईस, खूप छान. हरलात तरी चालेल, फक्त जिंकणारा स्वतःहून म्हटला पाहिजे हा खेळ आयुष्यातील सर्वात कठीण खेळ होता. मस्त, खूप छान अभिदादा. सर्वांनी पटापट कमेंट करा, लवकरात लवकर कमेंट करा, चॅनलला जॉईन व्हा. कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला, ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला, भीती कुणाची कशाला. धीरज दादा म्हणतोय जेवतोय. ओके ओके, जेव जेव. डाळ भात लोणचा कोण नाही कोणचा. त्यानंतर कमेंट करा लवकरात लवकर सर्वांनी, चॅनलला जॉईन व्हा. यशश्री म्हणते प्रीतू ताई, सिंधुदुर्ग जिल्ह्याची स्थापना कधी झाली? अगं जनरल नॉलेज नको विचारू, माहिती होतं तारीख पण विसरली. यशश्री मी विसरली ग, तारखा नाही लक्षात राहत. ला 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 ला. अभिदादा म्हणतायत आपल्या खात्यात लाखो रुपये का असेनात, पण आजीने दिलेल्या 100 रुपयाची सर त्या लाखो करोडांपेक्षा नाही. खरं आहे, खरं आहे, करोडां इतके नाही, खरंच आहे. तुम्ही खरंच दादा, खरंच सांगते, म्हणजे ते पॉवर बँक घेऊन यायचा पटकन. तर हे मात्र खरं आहे. आज व्हिडिओ पहा, कमेंट करा. व्हिडिओ पहा, कमेंट, आणि माझे लॉंग व्हिडिओ पण आहेत या चॅनलवरती कोकणातले, नक्की पहा सर्वांनी जाऊन. खुशी आण ना पटकन. 1 मे 1991. येस येस, आठवत होत असं, पण डोक्यात नाही. बाय. यशश्री तू चाललीस का? हॉरर स्टोरी आहे का गावची? यशश्री तुझ्याजवळ आहे का गावची हॉरर स्टोरी? हॉरर स्टोरी मला खूप आवडतात. हॉरर स्टोरी मलाही खूप आवडतात, आणि ह्याच्यावर पॉडकास्ट वगैरे मी पाहते यूट्यूबवर, खूप भारी आवडतं मला, लय आवडतात. धीरज तुझ्याजवळ आहे का? बाय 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 यशश्री, काळजी घे, उद्या नक्की ये लाईव्हला. ते नीट ठेव तिकडे, नीट ठेव. हां ठेव सगळं. येस. पण हे तर मी तुका काय सांगितलं, हे तर काय करतं.
पटापट सर्वांनी कमेंट करा, कुठून आहात नक्की सांगा. ला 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 ला. देवचार वगैरे माहिती आहे कोणाला? म्हणजे कोकणात देवचार वगैरे असं म्हणतात. असं आहे की म्हणतात, म्हणजे आपण काय बघितलं नाहीये, पण तर धीरज म्हणतो अभि म्हणतायत शिगमा आहे गावी. हा 3 तारीख पासून ना, नाही 2 तारीख पासून. धीरज दादा म्हणते हा दांडेकर. तुमच्याकडे दांडेकर म्हणतात का? आमच्याकडे देवचार म्हणतात. तर म्हणजे त्यांच्या मी अशा कोणाकडनं तरी ऐकलेल्या गोष्टी आहेत ज्या म्हणजे असं एक मी हां, मला आठवली एक गोष्ट मी सांगते. हॉरर स्टोरी. इथं मी एक टायटल लावते बघा, हॉरर स्टोरी ऐकायच्या का? हॉरर स्टोरी. आमच्या दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय शिमगा. मस्त आहे, मज्जा येते ना शिगम्याला. तर मी ते सांगते की ना, मी एका पॉडकास्टमध्ये ती स्टोरी पाहिलेली. म्हणजे असे 2 खोडकर मुलं असतात, म्हणजे 12वी 11वीतले या टाईपमधले. आणि ते एकदम असं काहीतरी नवीन करायचं असतं त्यांना, की नवीन म्हणजे काहीतरी हां चला आपण असं करू, आपण तसं करू, असा विचार असतो त्यांचा. आणि लोक त्यांना सांगत असतात की अरे रात्रीचं असं फिरू नका, तिकडे हे करू नका, तिकडे जाऊ नका वगैरे. तरी ते ऐकत नसतात वगैरे. तरी आणि त्यांना त्यांना असं वाटतं की चला ह्यांना, ह्या गावकऱ्यांना म्हणजे गावातली काय पण सांगत बसतात, आपलं काय करणार कोण, म्हणून ना एक दिवशी ते ठरवतात की आपण ना त्याच्या म्हणतात ना की वाट अडवायची नसते, मग आज आपण वाटच अडवूया त्याची. आणि त्याच्या वाटेवर जाऊन एक मुलगा त्यातला झोपतो. अभिदादा म्हणते हो मी जाणार आहे शिगम्याला गावी. हो का? आमचं नाही, आम्ही नाही जाणार आहोत. सो सॅड. तर ते म्हणतात की नाही ठीक आहे. मग ते ठरवतात आणि त्यातला एक मुलगा त्याच्या म्हणजे देवाच्या तिथं जाऊन आडवा असा झोपतो. म्हणजे वाट अडवायची नसते म्हणतात ना, तसं वाट अडवून राहतो. आणि दुसरा मुलगा म्हणजे असं झोपून राहतो तो मुलगा, म्हणजे असं ह्याच्यासारखा. आणि दुसरा मुलगा लपून पाहत असतो. मनोहर केळुसकर. नमस्कार मनोहर दादा, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. ताई चहा झाली का? नाही दादा, आताच जेवली ना, त्यामुळे. नमन असते आमचे गावी. ओके, त्या साईडला पालखी पण असते ना दादा? दादा ह्याला चिपळूणला वगैरे पालखी पण असते ना? मनोज दादा म्हणते हा. कुणी ऐकतंय का हॉरर स्टोरी? नाही तर मी बंद करते हॉरर स्टोरी. धीरज तू ऐकत नाहीयेस का, की ऐकतोयस? आमच्या दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. कर. ऐकतोय ताई साहेब? काय तू खरंच माहिती नाही ना, नाही तर मी बोलते. तर तो मुलगा एक आणि दुसरा मुलगा असा लपून पाहत असतो. आणि म्हणजे किती म्हणजे त्या टायमिंगला 3-4 ह्या पहाटेच्या वेळी त्यांची फेरा असतो ना, जे दांडेकर म्हणतात त्यांची. तर तो मुलगा पाठून लपून पाहत असतो आणि जो त्याच्या आडवेवर वाटेवर आडवा झालेला असतो. त्यानंतर त्याला तो म्हणजे दांडेकर येताना दिसतो आणि तो तिथून त्याला ओंडाळून निघून जातो. ओके. आणि नंतर हा मुलगा येतो, म्हणतात तो घाबरतो मुलगा आणि त्याला उठवतो की उठ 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 उठ, पण तो मुलगा ऑफ झालेला असतो तिथं. अशी स्टोरी होती. म्हणजे त्याच्या वाटेवर तुम्ही मुद्दामून काय यायचं ना, म्हणजे एखाद्या वेळी चुकून जर तुम्ही त्या टायमिंगला आलात तर
एक वेळ माफ होतंय, 2 वेळा माफ होते, तीनदा माफ होते. पण तुम्ही जाणून म्हणून जर करत असाल तर थोडंसं तिथं खटकते, आपल्याला पण खटकल ना. तसं आहे या स्टोरीज. कशी वाटली स्टोरी, हॉरर स्टोरी? क्लॅपिंग. अभिदादामध्ये पालखी घरी येते प्रत्येकाच्या घरी. येस. माझ्या म्हणजे मिस्टरांच्या मामाच्या गावी पण पालखी येते आणि माझी बहीण पण वैभववाडीला तिचं माहेर सासर आहे, तर तिथं पण पालखी येते. धीरज म्हणतो हॉरर वाटलीच नाही. ते सांगण्यावर असतं, बॅकग्राऊंड म्युझिक नाहीये ना त्यामुळे. आम्ही दादा म्हणते खूप छान. बॅकग्राऊंड म्युझिक नाही त्यामुळे तुम्हाला ती हॉररच वाटली नाही. हे भगवान क्या करू. आमच्या धाराशी हाय शिमगा. हॉरर स्टोरीज मी तुम्हाला अशी ऐकू का मोबाईलातली हॉरर स्टोरीज? नको. का ऐक हे वाटत नाही ना? खरी वाटत नाही काय? अजून एक ना मी शॉर्ट स्टोरी सांगते हा, ऐका फक्त. सुमित ऑफिसचे काम संपवून रात्री उशिरा मुंबईहून आपल्या कोकणातील गावी निघाला होता. मध्यरात्रीची वेळ, रस्त्याच्या दुतर्फा घनदाट झाडी आणि सुसाट धावणारी बाईक. अमितला भूत प्रेतांवर विश्वास नव्हता. रात्री 2च्या सुमारास एका जुन्या पिंपळाच्या झाडावर त्याने पाहिलं की साडी नेसलेली एक महिला लिफ्ट मागत होती. सुमितने गाडी थांबवली. इतक्यात रात्री इथं काय करतायत? सुमितने विचारलं. ती काहीच बोलली नाही, फक्त पुढच्या गावाकडे जाण्याची खून केली. सुमितने तिला मागच्या सीटवर बसवले. बघा हा, काही अंतरावर गेल्यावर सुमितला मागच्या सीटवरून गार वारा आल्यासारखा जाणवला. त्याने गाडीच्या आरशात पाहिले तर ती स्त्री चेहऱ्यावर केस ओढून वाय ऑलवेज पिंपळाचं झाड. वडाचं झाड होतं ते, वडाचं. आणि काही अंतरावर गेल्यावर सुमितला मागच्या सीटवरून गार वारा आल्यासारखा जाणवला. त्याने गाडीच्या आरशात पाहिले असं, तर ती स्त्री चेहऱ्यावर केस सोडून अशी शांत बसली होती. हवेत एक विचित्र वास जाणवत होता, जो कुजलेल्या फुलांसारखा होता. गावात पोचल्यावर सुमितने गाडी थांबवली, ब्रेक लावला खस करून आणि मागे वळून पाहिलं तर काय, तिथं कुणीच नव्हतं. सुमितच्या अंगावर काटा आला. मागच्या सीटवर मातीचे पाय उमटले होते. दुसऱ्या दिवशी गावात कळलेलं की बरोबर 5 वर्षापूर्वी त्याच दिवशी एका स्त्रीचा अपघाती मृत्यू झाला होता आणि ती अजूनही तिथंच भटकते. सुमितला तो भयानक अनुभव आला होता आणि तो झोपलाच नाही रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी त्याने ताप काढला. अभिदादा म्हणते सुरी दोरा हरवला नाही, पण हल्ली तो कोणी मागत ही नाही, कारण आजकाल फाटलेली नाती व तुटलेलं मन शिवायची गरज कोणाला वाटत नाही. वा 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 वा, खरं आहे दादा.
कोणाला कोणाचं पडलेलं नसतं, प्रत्येक जण आपल्या दुनियेत मस्त असतं. कशी वाटली माझी हॉरर स्टोरी सांगा, कमेंट करून नक्की सांगा. पाचोळा झाला गोळा, वाराही शांत आहे. धीरज दादा म्हणतायत थँक्यू. ऑफिशियल मराठी जोडी. नमस्कार ताई, नमस्कार. कशा आहात तुम्ही? हॉरर स्टोरी ऐकायच्या आहेत का? आज माझ्या लाईव्हला आज काही टाइमच नाही भेटला, त्यामुळे नको त्या टायमिंगला लोक चहा पाणी पित आहेत आणि मी इकडे हॉरर स्टोरी सांगते. हसायला येते मलाही. स्वागत आहे तुमचं. विशाल दादा नमस्कार. हसताय का हॉरर स्टोरीला? हॉरर स्टोरी वाटतच नाहीये ती. एकदम काय म्हणतात ते, फनी स्टोरी झाल्यात त्या. ऑफिशियल मराठी जोडी म्हणतायत लाईक डन. थँक्यू थँक्यू ताई. कशात तुम्ही? जेवलात का? दादा आहेत की ताई आहेत मला माहिती नाही आहे, पण कशात नक्की सांगा. अभिदादा म्हणतात मी घाबरलो, मला झोप येते. अभिदादा घाबरला हॉरर स्टोरीने. हे भगवान. धीरज दादा म्हणते नाईस लॅरिस ताई साहेब. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. विशाल दादा म्हणते वारा सुसाट आहे. हो. ऑफिशियल मराठी जोडी. अरे यार मी मिस केली. हा ना, सगळ्यांना मला तर हॉरर स्टोरी सांगताना हसायलाच येतंय, तर मी काय सांगू, लोक पण हसायला लागली. कोकणात, आणि मी कोकणात असल्यामुळे ना, कोकणातली असल्यामुळे सर्वजण ते सांगतात कोकणातली काही हॉरर स्टोरी आहे का, पण मला भूतच दिसत नाही ना, हा मोठा प्रॉब्लेम आहे. नाही तर मी भूतांकडनं स्टोरी ऐकल्या असत्या आणि मग मी माझ्या चॅनलवर सांगितले असते की हे भूत आज तुझी स्टोरी सांग की मला आज लाईव्ह मध्ये सांगायची आहे. मिस केलात ना ताई? आता क्लास सोडला. ओके, आता मुलांच्या एक्झाम्स वगैरे चालू आहेत ना? ओके ताई आहात ना? ठीक है ठीक है. अभी दादा म्हणतायत आता नाईट शिफ्टला जाऊ का नको? हे भगवान, सब डर रहे मेरे स्टोरी से, क्या करू अब? दशावतार चित्रपट हा पाहिला मी. दशावतार चित्रपट ताई तुम्ही पाहिला का? मराठी जोडी तुम्ही पाहिलात का? विष्णू दादा म्हणतात जम्मू काश्मीरला असता का? हो दादा, विष्णू दादा मी जम्मू काश्मीरला असतो. ओके. सर्वांनीच पाहिलं असेल ह्याचा दशावतार पिक्चर. पण ना अशा हॉरर स्टोरी कोणाला पाहायला आवडतात किंवा वेब सिरीज असतात किंवा मोठे पिक्चर वगैरे असतात. मराठी जोडीमध्ये नाही, अजून नाही बघितला मी. हा का? आहे ठीकठाक, म्हणजे एवढा पण असं हे नाही वाटत काय, पण ठीक आहे, चालते. बघू शकता तुम्ही, असं चांगला आहे थोडाफार. धीरज दादा म्हणताय, धीरज दादा काय चाललंय तुझं? ओके, तू बघितलंस असं म्हणायचंय का? अभिदादा म्हणते आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसाची किंमत कळत नाही. अगदी बरोबर दादा बोललात की जर आपल्याला जर आपण ह्या संकटांना किंवा आपल्या गरिबीचे दिवस पाहिले असतील किंवा वाईट दिवस पाहिले असतील तरच आपल्याला सुखाच्या दिवसांची किंमत कळते, नाही तर अन्यथा नाही कळत. हे मात्र खरं आहे. मला आवडतात बघायला. हा, कोकणातल्या लोकांना ना ताई आवडणारच. हॉरर स्टोरी सर्वांनाच आवडतात है ना. मला पण आवडतात. माझ्या एक आत्याचा मुलगा आहे, तो मला सांगत होता की ना म्हणजे राज पिक्चर पहिला हॉरर होता, माहिती आहे ना राज पिक्चर. तर राज पिक्चर तो म्हणत होता की ना हे नको पाहू, मी ना ताप काढलेला राज पिक्चर बघून. ते म्हटले हा एवढं काय आहे? तर मी तेव्हा कितवी 7वीला होती तेव्हा मी पाहिला राज पिक्चर टीव्हीवर. पण तेव्हा ते थोडंसं घाबरण्यासारखं होतं. आता वाटतंय की काय नाही घाबरण्यासारखं, पण त्या वयात आपण खूप घाबरायचो हॉरर स्टोरींना. किंवा असं म्हणायची, आई म्हणायची चल झोप झोप, देवचार येऊची वेळ झाली. तेव्हा पण झोपायची. धीरज दादा म्हणते माझ्या घरी भूत आहे. हो, तूच असणार भूत तो. तुमचं गण काय आहे? माझं मनुष्यगण. माझा देवगण आहे. माझा देवगण आहे. म्हणतात की देवगणवाल्यांना भूत दिसत नाही है ना.
मनुष्यगणवाल्यांना कदाचित दिसतात, पण देवगणवाल्यांना भूत दिसत नाही. तुमचा कोणाचा गण काय आहे नक्की सांगा. पटापटा कमेंट करा. अजून एक ना मामाचा वाडा, एक भूतकथा, भूतांच्या सत्यकथा असं आहेत. मी वाचू का तुम्हाला? वाचून म्हणजे आवड आहे का? मी नाही तर वाचू शकते मी तुमच्यासाठी. एखादी मामाचा वाडा म्हणून भूताची कथा आहे. माझ्या घरी भूत आहे. ओके. जगण्याचं कारण शोधत राहिलो, जगायचं होतं यासाठी आता कारण भेटलं, जगायचं पण इच्छा उरली नाही जगण्यासाठी. बापरे, तुम्ही तर कादंबरी लिहिताय वाटतं दादा. धीरज दादा म्हणते तुम्हाला दिसणार भूत पण तुम्हाला काही नाही करणार. हो ओके, मला काही नाही करणार का? मला दिसतही नाही आणि काही करतही नाही. धीरज म्हणते मला दिसणार नाही पण त्रास देणार. ओके, असं आहे का? मनुष्य कणाला दिसत नाही, मला दिसणार पण त्रास देणार नाही, तुला दिसणार पण दिसणार नाही पण त्रास देणार. बापरे. अभिदादा सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा. थँक्यू अभिदादा. प्लीज सर्वांनी. धीरज म्हणतो नको. अरे सांगते ना, ऐक ना, आता मी सिरियसली होऊन सांगते. साधारण 2 वर्षापूर्वी मे महिन्यात मी आणि माझा मामाचा मुलगा सिनेमा पाहून रात्री साधारण 12 वाजता घरी येत होतो. पौर्णिमाची रात्र होती. आमच्या मामाच्या एरियामध्ये आल्यावर अचानक गार वारा सुटला. एवढ्या वाऱ्यात गाडी चालवणं जरा धोक्याचंच, म्हणून आम्ही थांबायचा विचार केला. त्या वाड्यातून मामाच्या एरियामध्ये जुना वाडा आहे. तो 30 वर्षापासून बंदच आहे. आम्ही तिथं बाईक लावून बसलो. या वाड्यातून आम्हाला एक बाई येताना दिसली. पांढरी साडी घातलेली होती आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिच्या डोक्यातून रक्त येत होतं. रक्त. तिच्या डोक्यावर केस नव्हते. ती संपूर्ण टकली होती. टकली. तिचा हा अवतार पाहून आमची जरा टरकलीच. ती आमच्याकडे पाहून विचित्र असली. गाय चॅट, हॅव यू एव्हर वॉच इंटरस्टेलर मूवी? कुठलं? पुढची गोष्ट आहे का ती? आम्ही खूप घाबरलो. आम्ही बाईक स्टार्ट केली आणि तिथून पळ काढला. ती आमच्या मागे पळायला लागली. त्या स्त्रीने आमची पल्सर फुल स्पीडवर पळवली. तरीही त्या बाईचा वेग जवळजवळ आमच्या इतकाच होता. आम्ही खूप घाबरलो. त्या रात्री त्या स्त्रीने आमच्या घराच्या फाटकापर्यंत आमचा पाठलाग केला आणि फाटकावर येऊन ती थांबली. अभिदादा म्हणतात जेव्हा सगळं संपून गेलंय असं आपल्याला वाटतं तरी तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरुवात करायची. बरोबर आहे दादा, बरोबर आहे. राईट. सगळं संपताना तेव्हाच आपल्याला तिथून उठायचं असतं आणि सगळं करायचं असतं. बाईचा वेग 120 होता वाटतं. येस, बरोबर बोललास. बरोबर. पुढची एक गोष्ट ऐकायची आहे की नाही सांग. आणि प्लीज पटापट लाईक करा सर्वांनी. आम्हाला रात्रभर झोप आली नाही. मी ही गोष्ट माझ्या आईला सांगितली. ती म्हणाली की मी ही तिला पाहिलं होतं. नंतर आम्ही सकाळी त्या बाईबद्दल आजीला विचारली. ती म्हणाली की मी सुद्धा त्या बाईला पाहिलं आहे. ती बाई 30 वर्षापासून त्या जुन्या वाड्यात नवऱ्यासोबत राहायची. एकदा तिच्या जेवणात केस निघाला म्हणून तिच्या नवऱ्याने तिला मारझोड करून तिचे केस कापले आणि चाकूने वार करून तिची हत्या केली. त्यानंतर जो तिचा नवरा पळून गेला तो कधीच आला नाही. तेव्हापासून ती दर पौर्णिमेला दिसते. नंतर आम्ही कधीच रात्री बाहेर थांबलो नाही. बघा कोण कोण बाहेर थांबतं, नाहीतर टकली ती दिसेल परत. समजलं का? अरे बापरे. हॉरर स्टोरीज क्रिएटेड बाय मोबाईल.
विष्णू दादा लाईक केला, थँक्यू सो मच. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी. आज काय लाईव्हला कोण जॉईनच होत नाहीये. क ख ग घ भ भ भ न प ग रे सा सा रे ग म प ध नि सा नि सा. रस्त्यावर त्रास का देते? कारण ते घर रस्त्यावर होतं. कॉमन सिंपल. अजून काय विचारायचं आहे? विचारू शकतोस तू. ला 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 पाचोळा झाला गोळा. सिविक सेन्स नाही तिला. हो, सेन्स नाही तिला बिचारीला. अभिदादा म्हणतायत स्वतःची ओळख स्वतः तयार करा, उद्या कोणी म्हणायला नको याला मी मोठं केलंय. राईट राईट, स्वतःची ओळख स्वतःच तयार करायची असते. हे मात्र खरं आहे ना दादा. नाहीतर म्हणणार नाही नाही हिला गायडन्स मीच केलाय, नाही नाही ह्याला मी शिकवलं, नाही नाही ह्याला मीच उभं केलं. क्रेडिट घ्यायला सगळेच असतात. प्रशांत दादा, कोकणची प्रीतिया लाईव्ह कोणाची आहे? कोकणची प्रीतिया लाईव्ह कोणाची आहे? माझी आहे. रात्रीस खेळ कमेंट नाही केली, रीड करा, आलीच नाही. ओके, कुठली कमेंट केलेली? सिविक सेन्स नाही तिला, एवढंच आहे तुझी कमेंट. त्यानंतर कमेंट नाही केली, रीड करा, आलीच नाही. ओके, प्रशांत दादा म्हणते अगदी बरोबर. येस, हा पाहताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. परी झाले ना स्पेलिंग? भीती कोणाची कशाला, भीती कोणाची कशाला. येस काय? येस काय म्हणजे? धीरज दादा हस राहिलाय तो, काय को हस राहिलाय रे? दिस जातील दिस येतील, मुग सरल सुख येईल. चिऊ काय करत आहे? कोण चिऊ दादा? प्रशांत दादा, चिऊ कोण? धीरज हसरायलाय तू, काय को हसरायलाय रे? तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवा, दिस जातील दिस येतील, तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, तुझ्या माझ्या लेकराला घरकुल नव, नव्या घरामंदी काय नवीन घडल, घरकुला संग समद हे गळ होईल. दिस जातील दिस येतील, मोग सरल सुख येईल. दिस जातील दिस येतील, मोग सरल सुख येईल.
हो धीरज, तू झोप झोप. बाय धीरज, झोप झोप. आता पण मी 5 मिनिटांनी संपवणार आहे, 10 मिनिटांनी. प्रशांत दादा म्हणतात कोकणचे आंबे पाठव. हो दादा पाठवते. हॅलो, झाला. ओके या मग. धीरज दादा म्हणताय हो प्रशांत दादा आंबे पाठवते, पण आमच्याकडे आंबेच नाहीये. जम्मूला आंबे कुठे भेटतात? कोकणात भेटतात. कोकणामध्ये जावा तुम्ही, आम्ही जम्मूमध्ये आहोत. नंदन दादा म्हणते प्रभु आप धरती पे चाहे जहाँ भी रहेगी, आपको आपकी आवाज़ से पहचान लेगा. मैं नंदन भाई, झोप बंद हो जाएगी. नंदन की सांस से आपकी आवाज़ से पहचान लेगा प्रभू नंदन भाई, इंडियन आर्मी. थँक्यू नंदन दादा, थँक्यू सो मच. खूप छान. प्रशांत दादा चहा पितायत. चला प्रशांत दादा चहा पितायत, आम्हाला पण चहाला बोलवत आहेत. 2 कप पाठवले आहेत. नंदन दादा चला चहा प्यायला जाऊया. धीरज दादा चहा प्यायला जाऊया. थँक्यू सो मच. आता मी लाईव्ह संपवते. अभिदादा म्हणते चांगल्या वेळेपेक्षा चांगली माणसं महत्त्वाची असतात, कारण चांगल्या माणसांमुळेच चांगली वेळ येऊ शकते. राईट, चांगली संगत पाहिजे है ना. अभिदादा चांगली संगत असेल तर आपल्या आयुष्यात सगळं चांगलं होऊ शकतं. आपले विचार त्याच्यासारखे बदलतात चांगल्या माणसांमुळे. येतो पुन्हा ताई. येस दादा, अभिदादा मी पण येईन उद्या लाईव्हला. या नक्की 1 वाजता. 1 नाही, लवकरच घेईन कदाचित. मी सांगेन सकाळी, पोस्ट करेन. नक्की या. बाय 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 बाय. टेक केअर.